हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू अवर वोकॅबलरी कोर्स. आणि आज आपला 19th लेक्चर आहे आणि पार्ट 2 आहे सिमिलर साउंडिंग वर्ड्स विथ डिफरंट मीनिंग्स, डिफरंट स्पेलिंग्स. सो लास्ट लेक्चरमध्ये आपण काही वर्ड्स शिकलो, या लेक्चरमध्ये आपण काही वर्ड्स शिकणार आहोत. आणि मी संदेश भिंगारडे हा लेक्चर घेऊन आलो आहे. ओके, तुमचे रिस्पॉन्स येत नाही आहेत, पुन्हा मी तेच सांगतो आहे, प्लीज रिस्पॉन्ड करा. मला मोजून 3 ते 4 जणांचेच होमवर्क कंप्लीट झालेले दिसत आहेत. आणि जर असा रिस्पॉन्स असेल तर आय डोंट थिंक हे व्हिडिओज बनवून काही उपयोग आहे. त्या 3-4 जणांसाठी मग मी त्यांना भेटूनही शिकवू शकतो, बरोबर आहे. या व्हिडिओ बनवण्याचा उद्देशच हा आहे की तुम्ही जे लांब आहात आमच्यापासून, किंवा जे सगळेजण आपण एकत्र येऊ शकत नाही, त्या सर्वांपर्यंत पोहोचणं हा या व्हिडिओमागचा हेतू आहे. सो प्लीज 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 रिस्पॉन्ड करा, खूप जास्त इम्पॉर्टंट आहे तो आमच्यासाठी, की आम्हाला कळणं गरजेचं आहे. ओके, लेट्स बिगिन. आजचे न्यू वर्ड्स आपण सुरू करूया. सेल सेल सेल. ओके, सेल सेल आणि सेल. ओके, पहिला सेल जो आहे तो सी ई एल एल सेल. सी ई एल एल सेल. सेल म्हणजे एक बॅटरीचा सेल झाला. ओके, जो आपल्याकडे आपण रिमोटमध्ये म्हणा किंवा घड्याळाची बॅटरी असते त्याचा जो सेल असतो तो एक सेल. हा याच त्याचा स्पेलिंग हीच आहे, सेल सी ई एल एल. दुसरं, याच सी ई एल एल सेलचा अर्थ होतो पेशी. ज्या पेशी असतात आपल्या, तर त्या पेशी म्हणजे सुद्धा सेल्स. अजून एक अर्थ होतो कोठडी. त्याला म्हटलं जातं स्मॉल सेल, म्हणजे एक छोटीशी कोठडी आपण म्हणतो ना, तर ती सुद्धा, की धान्याची कोठडी आपण जी म्हणतो त्याला सुद्धा एक सेल म्हटलं जातं, सी ई एल एल. आता आपण जाऊया दुसऱ्या सेलकडे, एस ई एल एल सेल. एस ई एल एल सेल म्हणजे विक्री, म्हणजे आय सेल, यू सेल, किंवा त्याचं पास्टमध्ये म्हणायला गेलं तर आय सोल्ड दॅट बुक, किंवा आय ही सोल्ड दॅट पेन. सो हा इथे जो सेल आहे एस ई एल एल सेल, ह्याची ह्याचा अर्थ होतो विक्री. आणि अजून एक सेल असतो सेल, त्याची स्पेलिंग आहे एस ए एल ई, एस ए एल ई सेल. तर हा सेल कोणता आहे? तर हा सुद्धा विक्रीच आहे, पण बहुधा हा सेल म्हणजे जेव्हा आपण एखादी गोष्ट विकायला काढतो आणि त्याची जी अनाउन्समेंट करतो ती डिस्काउंटमध्ये देऊन. कदाचित तुम्हाला माहिती असेल की आपण बोलतो या दुकानात सेल लागला आहे, चला शॉपिंगला जाऊया. सो तिकडे जो सेल लागला आहे तो सेल कुठला झाला? एस ए एल ई सेल. तो सेल लागला आहे. ओके, सो द सेल, एस ए एल ई सेल, म्हणजे तिथे सुद्धा विक्रीच होते आहे, पण ती जाहीर करून विक्री होते किंवा डिस्काउंट म्हणून विक्री होते. ओके, नेक्स्ट वर्ड्स बघूया आपण. सिरियल आणि सिरियल. सो पहिली सिरियल जे पहिला जो सिरियल वर्ड आहे तो सी ई आर ई ए एल. सी ई आर ई ए एल सिरियल म्हणजे तृणधान्य. तृणधान्य जी आपली असतात त्याला म्हटलं जातं सिरियल. दुसरा सिरियल एस ई आर आय ए एल. एस ई आर आय ए एल हा सिरियल म्हणजे सिरियल नंबर आपण म्हणतो, बरोबर, म्हणजे अनुक्रमांक. अनुक्रमणिका जेव्हा आपण बनवतो इंडेक्स तेव्हा आपण देतो सिरियल नंबर, तो झाला अनुक्रमांक. हा एक सिरियल झाला. आणि दुसरं, ज्या आपल्या मालिका असतात डेली सोप्स ज्यांना आपण म्हणतो टी व्हीवरती ज्या रोज लागतात त्यांनासुद्धा आपण म्हणतो सिरियल. ओके, नेक्स्ट वर्ड बघूया सेंट आणि सेंट. एक सेंट, सी ई एन टी सेंट म्हणजे टक्के, परसेंट आपण म्हणतो. सो सी ई एन टी सेंट म्हणजे टक्के. आणि दुसरा सेंट एस सी ई एन टी. एस सी ई एन टी सेंट हा सेंट कुठला झाला? अत्तर, अत्तर. ओके, देन आपण बघूया डॅम आणि डॅम. ओके, पहिला डॅम, डी ए एम डॅम म्हणजे धरण. जे धरण असतं त्याला म्हटलं जातं फक्त डी ए एम डॅम. आणि डॅम म्हणजे आपल्याला, तुम्हाला जर आता महेश कोठारी माहिती असेल उदाहरण द्यायचं झालं तर महेश कोठारीचा फेवरेट डायलॉग आहे डॅम इट, म्हणजे अरे रे. आपण जेव्हा बोलतो ना अरे रे, त्याचा अर्थ होतो डॅम. किंवा एखाद्याला आपण जेव्हा अगदी क्षुल्लक किंमत देतो ना, तर तेव्हासुद्धा अर्थ होतं की डॅम, डी ए एम एन. ओके, डी ए एम एन डॅम म्हणजे अरे रे, किंवा एखाद्याला अगदी क्षुल्लक किंमत देणे. त्यानंतर डिअर आणि डिअर, दोन डिअर आहेत. एक डी ई ए आर आपण वापरतो डिअर फ्रेंड, माय डिअर फ्रेंड.
इथे कुठल्या अर्थाने वापरतो आपण? प्रिय, माझ्या प्रिय मित्रा, ओके, डी ई ए आर, डिअर फ्रेंड. आणि दुसरा डिअर कुठला असतो? डी ई ई आर, डी ई ई आर, डिअर म्हणजे हरण किंवा हरिण जे काही असेल ते. ओके, सो हे दोन झाले. सो प्लीज जेव्हा तुम्ही पुढे डिअर लिहाल कुठेही, तर नक्की व्यवस्थित माहिती करून लिहा आता की डी ई ए आर डिअर म्हणजे प्रिय आणि डी ई ई आर डिअर म्हणजे हरिण. नाही तर तुम्ही जर लिहिलं की माय डिअर फ्रेंड म्हणजे माय हरिण मित्र, सो त्या अर्थाचा अनर्थ होईल. ओके, सो काळजी घ्या आणि याचसाठी खरं तर आपण हे व्हिडिओज बनवत आहोत. नेक्स्ट वर्ड बघूया, डाय आणि डाय. एक डी आय ई डाय असतो, त्याचे दोन अर्थ होतात. ओके, डी आय ई डाय म्हणजे मरणे, बरोबर? डी आय ई डाय म्हणजे मरणे. त्याच डी आय ई डायचा अजून एक अर्थ होतो, तो म्हणजे फासे. आपण खेळ खेळतो जे सापशिडीचे म्हणा किंवा पूर्वीचे खेळले जायचे, त्याला काय म्हणतात, मला तर शब्द आठवत नाही आहे ॲक्च्युली. पण तुम्ही जो महाभारत, तुम्हाला माहिती असेल तर महाभारतात जो गेम होता फेमस, मला त्याचं नाव आठवत नाही आहे. किंवा बऱ्याचदा आपल्या हिंदू धर्मामध्ये फार प्रचलित आहे, शंकर आणि पार्वतीसुद्धा हा खेळ खेळायचे असं म्हटलं जातं. तर त्या खेळामध्ये जे टाकले जातात ते असतात फासे, त्यालासुद्धा इंग्लिशमध्ये डाय म्हटलं जातं, डी आय ई डाय. ओके, सो तुम्ही मला कमेंट करून सांगणार आहात की या गेमला काय म्हणतात, मला खरंच शब्द आठवत नाही आहे. तुम्ही मला, तुमचा होमवर्क आज एवढाच आहे की तुम्ही मला हा शब्द शोधून सांगणार आहात की त्याला काय म्हणतात, ज्यात महाभारतामधला हा फेमस गेम आहे ज्याच्यावरतीच अख्खं पुढे महाभारत घडलं. सो तुम्ही मला सांगणार आहात की हा गेमचं नाव काय. दुसरा डाय असतो डी वाय ई डाय, म्हणजे रंगवणे. ओके, म्हणजे रंगवणे म्हणजे आपण म्हणतो ना, आपण एखादं कपडे डाय केले, म्हणजे आय डाईड माय क्लोथ्स, म्हणजे माझे क्लोथ्स मी रंगवले, कपडे रंगवले. डी वाय ई डाय म्हणजे रंगवणे. ओके, नेक्स्ट वर्ड बघूया, फेअर आणि फेअर. ओके, फेअर म्हणजे एफ ए आय आर, फेअर. ह्याचे सुद्धा दोन अर्थ होतात. एक होतं उजळ किंवा स्वच्छ, म्हणजे एखादा आपण म्हणतो की दिस गाय इज फेअर, म्हणजे तो व्यक्ती, तो मुलगा फेअर आहे, म्हणजे तो उजळ आहे. ओके, आणि आपण असं म्हणतो एखादी गोष्ट फेअर आहे तर ती स्वच्छ आहे असा सुद्धा त्याचा अर्थ होतो. दुसऱ्या बाजूने दिस इज नॉट फेअर असं सुद्धा आपण म्हणतो, म्हणजे हे योग्य नाही आहे किंवा हा योग्य निकाल नाही आहे असं सुद्धा आपण म्हणतो की दिस इज नॉट फेअर. इथे फेअरचा अर्थ होतो न्याय किंवा योग्य या दृष्टीने. ओके, सो फेअरचे दोन अर्थ होतात, एक उजळ आणि एक न्याय. एफ ए आय आर, फेअर, एफ ए आय आर. आता अजून एक वेगळा फेअर आहे, तो आहे एफ ए आर ई, फेअर, एफ ए आर ई, फेअर. म्हणजे शक्यतो प्रवासाचा जो भाडं होतं, प्रवासाचं म्हणजे तिकीट फेअर आपण म्हणतो. सो तिकीट फेअरची स्पेलिंग काय येणार, एफ ए आर ई फेअर इथे वापरलं जाणार तिकीट फेअरसाठी. सो हा काय झाला, प्रवासाचं भाडं. आपलं रेल्वे फेअर म्हणजे ट्रेनच्या तिकीटचं, रेल्वेचं भाडं प्रवासाचं. तर इथे कुठला शब्द येतो, एफ ए आर ई, फेअर. ओके, सो आज आपण खूप वेगळे शब्द शिकलो आहे. खरं तर मी खूप शब्द आहेत, पण मी त्याचे छोटे छोटे व्हिडिओज बनवतो या अनुषंगाने की एकत्र सगळे शब्द तुम्हाला कळणं कठीण जाईल कदाचित. तुम्ही सांगा जर तुम्हाला लेंथ व्हिडिओची वाढवून हवी असेल, कारण असे खूप शब्द आहेत कदाचित. मला तर, मी आता विचारलं तर मला वाटलं की मला 7-8 व्हिडिओ अजून बनवले तरीसुद्धा हे शब्द संपणार नाहीत. असे सिमिलर साऊंडिंग, कन्फ्युजिंग, वेगळे त्याचे अर्थ असलेले असे बरेचसे शब्द आहेत. पण तुम्हाला आवडत असतील ते नक्की कळवा, मी ते नक्की कंटिन्यू करीन. तुम्ही बोर झालात तरी कळवा, आपण काहीतरी वेगळा कोर्समध्येच सुरू करू. ओके, देन सी यू इन नेक्स्ट लेक्चर. बाय, मला गेमचं नाव सांगायला विसरू नका. सी या.